चण्याची डाळ आहे, चांगली धुवून अर्धा तास भिजत ठेवायची आणि मग कुकरला लावायची. कुकरला 3 ते 4 शिट्या द्यायच्या. ही उकडलेली डाळ आहे, अशा चाळणीमध्ये वाटून घ्यायची, अशी दाबून घ्यायची ग्लासाने. म्हणजे पुरणचं छान नरम होते आणि पोळी पण छान अशी नरम होते. तर त्याच्यामुळे ना पोळी पण फाटणार नाही. चाळणीत सगळं असं चांगलं वाटून जातं. हे बघा वाटून झालेलं आहे चाळणीत. हे असं एकदम नरम झालेलं आहे वाटलेले पुरण. आणि ह्याची कशी पुरणपोळी छान होते, नरम होते, फुटत वगैरे नाही. आता ह्याच्यात गूळ घालणार आणि मग एकदम सुकं करणार पुरण. मग पुरणपोळ्या करायच्या. हे अर्धा किलो गूळ आहे. ते थोडं मीठ झालं की आपण ते पुरण केलो ना, हे त्याच्यामध्ये अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ घातले मी. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर प्रमाण वाढवू शकतात, कमी पाहिजे असेल तर कमी करायचं. पण अर्धा किलो घातलं गूळ की मग बरोबर गोड बऱ्या होतात ना, मीडियम अशा. हे मी आता हे ढवळत राहते गूळ मेल्ट होईपर्यंत. पुरण सुकलेलं आहे. आता ह्याच्यात वेलची, जायफळ आणि सुंठ ची पावडर केलेली आहे ती घालू आपण. 1.5 चमचा टाकायचा आणि चांगली अशी नंतर 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा. आता सुकली आहे चांगली. हे पुरण हे सुकलं आहे, चांगला सुगंध येतो. आणि सुंठ आणि जायफळ पोटाला पण चांगलं ना. तशी चण्याची डाळीचं गॅस वगैरे होतो ना, सुंठ आणि जायफळ घातलं तर गॅस होत नाही. आता आपण थंड झालं ना, जरा याचं परतून घ्यायचं आणि मग थंड झालं की पुरणपोळी बनवायला घ्यायची. 2 कप चाळलेला मैदा घ्यायचा, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ. सगळं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं चांगलं. पाणी घालून चांगला मैदा मळून घ्यायचा नरम चांगलं असं. पीठ आता मळून झालंय. आता थोडं तेल टाकून चांगलं मळून घेऊया पीठ नरम. पीठ आता चांगलं मळून घेतलंय. आता याला 10-15 मिनिटं झाकून ठेवूया. 15-20 मिनिटं पीठ आपण मळून ठेवलं होतं झाकून. आता त्याचे गोळे बनवून आपण पुरणपोळ्या बनवूया. हाताला थोडं तेल लावूया. किती मस्त नरम झालं आणि फुगलं पीठ. ते पुरण मी बनवलं होतं ना, ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तुम्ही डायरेक्ट बनवू शकता. ते आता आपण असे पुरणाचे गोळे करूया. पहिले आधी गोळे करून घेऊया असे आणि मग करूया लाडू. हे आता पुरणाचे आपण थोडेसे गोळे करून घेऊया. असं पीठ घ्यायचं, असं दाबायचं आणि हे ह्याच्यात पुरण घालायचं. कुठून पण ओपन नाही राहिलं पाहिजे, नाहीतर तुमची पुरणाची पोळी फाटणार. पूर्ण असं कव्हर करायचं आणि असं दाबायचं, गोल करायचं, दाबायचं. तयार झालेले आहे. आता आपण चपातीला
तवा तापलेला आहे. आता आपण पोळी बारीक गॅस करायचा, तवा तापला की, आणि पोळी टाकायची. आता हे जराशी तुपाची धार सोडायची अशी. याची परतायची आणि आता गॅस फास्ट करायचा. किती मस्त फुगली आहे आता. मला जर लुसलुसीत हवी असेल ना, मला फुगली आणि भाजली की काढायची. आणि जर कुरकुरीत अशी पाहिजे असेल तर बारीक गॅसवर मी आता दुसरी पोळी टाकते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.